हिंगोलीच्या वसमत मध्ये सध्या या वासुदेवांची भलतीच चर्चा आहे आणि याला कारण ही तसंच आहे. गुटका मावा खाऊ नका रंगू आपलं दार उघड पाणी गाणी मुलं बघावत्यात मच्छर. शहरातील घाण पाहून रवी किरण मित्रमंडळाला ही कल्पना सुचले. आम्ही स्वच्छता, आरोग्य, स्त्री भ्रूण हत्या, व्यसनमुक्ती या विषयावर जनजागृती करत आहोत. सकाळी 6 वाजता आम्ही सर्वजण एकत्र जमतो. सकाळी 6 वाजता आम्ही घराच्या बाहेर पडतो. काही म्हातारी कोतारी माणसं आम्हाला याच्याबद्दल कौतुक करतात. कौतुकाची थापण त्या पाठीवर देतात. आमचे बांधव वगैरे काय आहेत ते सुद्धा आम्हाला याबद्दल चांगल्या पद्धतीने सांगतात की चांगला उपक्रम आहे. आम्हाला आनंद वाटतो लोक आमचं कौतुक करत असताना. फक्त स्वच्छतेवरच नाही तर स्त्रीभ्रूण हत्या, व्यसनमुक्ती आणि समाजातील इतर अघोरी प्रथांविरुद्धही त्यांनी मोर्चा खुललाय. हे तरुण श्रीमंत घरातले आहेत असंही नाही. कोणी रेल्वेत कुरमुरे विकतो तर कुणाचा भंगाराचा व्यवसाय. माझा मुख्य व्यवसाय उदरनिर्वाहाचा एक भंगारचा छोटा मोठा व्यवसाय आहे आणि सरांच्या सोबत आता जे करतो मी कुठल्याही याची अपेक्षा न करता सोबत करतो सर. वासुदेव महाराष्ट्रातील लोककलेचा एक अविभाज्य भाग जो आज लोप पावत चाललाय. तरुणांच्या या उपक्रमातून स्वच्छतेचा संदेश तर पोहोचतोच आहे, शिवाय एक लोककलाही जपली जाते. संजय घवाड, एबीपी माझा, हिंगोली. दुष्काळाचं संकट आहे मोठं.